नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोजागिरी स्पेशल मसाला दूध। त्यासाठी आपण इथे दूध घेतलेलं आहे, 2.5 ग्लास दूध घेतलेलं आहे मी इथे। आता आपण हे गरम करून घेऊया। दूध आपलं गरम होतंय, तोपर्यंत आपण दुधाचा मसाला बनवून घेऊया। मी इथे 4 विलायची घेतलेली आहे। विलायची मी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे ती पटकन मिक्सरमधून निघते आणि आता स्वाद आणि सुगंध दुपटीने वाढतो। त्यामुळे विलायची मिक्सरमधून काढताना थोडीशी भाजून घ्यावी। 1 चमचा साखर घालायची आहे। आपण हे मिक्सरमधून थोडं बारीक करून घेऊया। विलायची पावडर आपली बारीक झालेली आहे आणि सुगंधही छान सुटलाय। यामध्ये आपण 15-20 बदाम घालूया। 15-20 पिस्ता घेतलाय मी इथे। 15-20 काजू घेतले, ते पण घालून घेऊया। थोडंसं जायफळ घेऊया, साधारण 2 चिमूट होईल एवढं जायफळ घ्यायचंय। आता आपण हे मिक्सर मधून काढून घेऊया। आता आपला मसाला मिक्सर मधून काढून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। मस्त झालाय। आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। यामध्ये आपण 1 चमचा चारोळे घालून घेऊया। आता आपला दूध मसाला तयार झालेला आहे। आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे, दूध आपलं आटलंय। आता यामध्ये आपण दूध मसाला घालूया। 2 चमचे दूध मसाला घालते मी इथे। आपण यामध्ये मसाला घातलेला आहे 2 चमचे। उकळी छान येते आपल्या दुधाला। यामध्ये आपण 4 चमचे साखर घालूया। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि एक उकळी घेऊया याची। दुधाला आपल्या छान उकळी येते। आता आपण यामध्ये येलो फूड कलर घालूया, त्यामुळे आपल्या दुधाला छानपैकी कलर येईल। तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर सुद्धा वापरू शकता किंवा हळद वापरू शकता। आपण याला 5 मिनिटं उकळू देऊया। आता आपलं दूध आटवून झालेलं आहे, मस्त झालंय आपलं दूध। आता आपण ग्लास मध्ये काढून घेऊया। मस्त सुगंध सुटलाय मसाले दुधाचा। तुम्ही ही ट्राय करा मैत्रिणींनो। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये सांगा। यावरती आपण पिस्ता आणि बदामाचे काप घालूया। आता आपला मसाला दूध तयार झालेला आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राइब करा, बेल आयकॉन वरती क्लिक करा। थँक यू।